अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। छत्रपती संभाजीनगर येथे घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये राज ठाकरे यांनी मी शरद पवारांची मुलाखत घेतली होती याची आठवण करून दिली। नेमकी का आठवण करून दिली पाहूयात। म्हणजे मला एका गोष्टीचं समाधान आहे या अख्ख्या दौऱ्यामध्ये की ह्यांचं नेमकं काय चाललंय हे किमान उघड झालं आणि ह्याच्या पुढे ते काय करणार आहेत ना हे आता लोकांना कळेल। माझ्याकडे फोटो आहे का तो पण मला माहित नव्हतं तेव्हा झालं ना त्या धाराशिवला तो पण मला काहीच माहित नव्हतं। मला वाटलं मी त्या खाली ते काही घोषणा देत होते पण मी खाली आलो म्हटलं या वरती बोलायचं ना माझ्याशी वरती या वरती याच्यावरती खालतीच गेले। मला बघा प्रश्न असा आहे मला एवढंच म्हणायचंय हा खाल आपण ज्याला आपण आर्थिक दृष्ट्या जो मागासलेला आहे त्याला वरती आणलं पाहिजे असं सगळ्यांची इच्छा आहे ना समजा माझी इच्छा आहे। मी शरद पवारांची मुलाखत घेतली होती पुण्याला काढून बघा हा प्रश्न मी त्यांना विचारतो लोकसभेमध्ये आहे तर लोकसभाच आहे ना मला असं वाटतं की खरी गरज कोणाला आहे ना ते पहिले तपासणं गरजेचं आहे। कळलं का हे तुम्ही टक्क्यात जाऊच नका या टक्क्याला काय अर्थ आहे। आरक्षणाचे वादे केलाच ना त्यांनी पण केलंच की माझं तेच तर म्हणणं आहे ना की हे सगळे मिळून परंतु या सगळ्या ह्याच्यामध्ये आता गेल्या लोकसभेनंतर जे सुरू झालंय त्याच्यानंतर काय शरद पवारांची राष्ट्रवादी आणि उद्धव ठाकरे विष पसरवायला ते जरा जास्तीच आहे। सुधारणा चालू लोकसभा निवडणुकीच्या वेळेस मनसे नरेंद्र मोदी दिल्लीत पाहिजे म्हणून त्यांनी सोबत होतं। आता विधानसभेला तुम्ही महाराष्ट्रभर दौरा करतायत विधानसभेचे काही उमेदवारी सुद्धा तुम्ही जाहीर केल्यात मनसेच्या मग महाराष्ट्रात आपल्याला एकनाथ शिंदे फडणवीस अजित पवार नकोत का। प्रश्न असा आहे ना काय आहे 3 लोकांची एक कंपनी आहे त्यांचे स्टेक ठरलेले नाही कुठून चौथा पार्टनर घेणार महाराष्ट्र खरी गरज त्यांना दिलं जातं मराठा समाजाची आरक्षणाची मागणी करते त्यांना आरक्षणाची गरज आहे असं तुम्हाला वाटतं तुझं गरीब आहे त्याला असणारच ना कळलं का मराठा काय आणि कोणी काय तुम्ही कशाला त्याच्यात खोड करताय। मी आता हे जे पत्रकार आहेत ना इथे समोर उभे आहेत बरोबर आहे इथे उभे राहून सांगा यांची जात कुठची सांगता येईल का यांची जात कुठची सांगता येईल का नाही ना आपण कशाला खोड करतोय आंदोलन सुरू आहे हो पण म्हणूनच माझं तेच म्हणणं होतं आता मागच्या वेळेला पण मी आठवत असेल तुम्हाला जरांगे पाटलांचं आंदोलन चालू असताना तिथे बोललो होतं मी होतात ना तुमच्यापैकी कोणी तिकडे की तो टेक्निकल प्रॉब्लेम आहे। कसं आहे हा फक्त महाराष्ट्रातल्या मराठा समाजाचा विषय येत नाही एक जर विषय आला तर बाकीच्या राज्यांमधल्या जे इतर जाती आहेत त्यांचाही विषय येतो बघ आणि त्या बाकीच्या राज्यांमध्ये कोणी काढायला तयार होत नाहीये। सगळ्या पक्षांचं एकच अजेंडा माझं असं म्हणणं आहे माझं सांगणं कोणाला आहे राजकीय पक्षांना नाहीये माझं सांगणं समाजाला आहे की हे जे विष कालवत आहे या विष कालवण्याला तुम्ही थारा देऊ नका एवढंच फक्त माझं म्हणणं आहे। ह्याच्यामधले काही जे मुठभर आहेत हे फक्त हे तुम्हाला सांगतो 3.5 महिन्यानंतर हे कोणीच असणार। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल।